तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारचं म्हणजेच इंट्रोडक्शन व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला दोन ॲपची गरज पडणार आहे. पिक्सेल ॲप आपल्याला थंबनेल बनवण्यासाठी आणि आपला जो इंट्रोडक्शन व्हिडिओ तो बनवण्यासाठी आपल्याला ॲवे प्लेयर ॲपची गरज पडणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही थंबनेल बनवून घ्या. त्यानंतर आपल्याला इथं ॲवे प्लेयर ॲपमध्ये यायचे. सगळ्यांना थंबनेल बनवता येतं. नसेल बनवता येत तर तुम्ही सांगा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवूया. तर आपल्याला आपलं जे ही ॲवे प्लेयर ॲप आहे याला इथं ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर अरेंज करायचं इथं. यानंतर आता मी तुमच्यासाठी एक डेमो दाखवतो, एक 2 मिनटं. तर इथे लायब्ररीमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथं तुमचं जे सॉन्ग आहे म्हणजे तुमचा आवाज इथं ॲड करायचा आहे. तर सिम्पली मी जो माझा आवाज आहे तो इथं ॲड करून घेतो. तर सिम्पली आपल्या आवाजाला इथं ॲड करायचं आहे. आवाजाला ॲड केल्यानंतर मित्रांनो, इथं 3 डॉटवर जायचं आहे आणि इथं रिपीटच्या ऑप्शनवर टच करायचं, म्हणजे तुमचं सॉन्ग इथं चेंज नाही होणार. ओके. यानंतर आपल्याला इथं वरती 3 लाईनवर टच करायचं आहे. त्यानंतर इथं व्हिज्युअलायझरवर इथं क्लिक करून टाकायचं आहे. इथपर्यंत झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथं डिफॉल्ट दिसून येईल. यानंतर इथं चौकोनी जे 9 चौकोन याच्यावर क्लिक करायचं आहे आणि यानंतर इथं मित्रांनो 4 म्हणजे 5 नंबरच्या ऑप्शनवर इथं टच करून टाकायचं. आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये असंच असतं. यानंतर मित्रांनो, इथं प्लसवर क्लिक करायचं. प्लसवर क्लिक केल्याच्यानंतर इथं इमेजमध्ये जायचं, म्हणजे पहिली इमेजचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर जायचं आहे. इमेजमध्ये जायचं, इथं खाली या चौकोनवर क्लिक करायचं. त्यानंतर पिक इमेजवर इथं सिम्पली क्लिक करून टाकायचं आहे. तर पिक इमेजवर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमचं इथं जे थंबनेल आहे त्याला इथं ॲड करायचं आहे. थंबनेलला ॲड केल्याच्यानंतर आता एक काम करायचं मित्रांनो, इथपर्यंत झाल्याच्यानंतर इथून बॅक यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या इमेजवर टच करायचं आहे. दुसऱ्या इमेजवर टच केल्याच्यानंतर मित्रांनो, इथं परत चौकोनी बॉक्सवर टच करायचं आहे. पिक इमेजवर इथं क्लिक करायचं आहे. पिक इमेजवर इथं क्लिक केल्याच्यानंतर आपला जो चॅनलचा लोगो आहे त्या लोगोला इथं ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपला इंट्रोडक्शन व्हिडिओ इथं कंप्लीट होईल. यानंतर मित्रांनो, इथं एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे आणि सिम्पली हा जो व्हिडिओ आहे हा इथं एक्सपोर्टला लावून द्यायचा आहे. चला तर मित्रांनो, भेटू आपण उद्याच्या एका नवीन अँड इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि आपले जे APK आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनलला पिन केलेले आहे. तिथून तुम्ही जाऊन इझिली डाउनलोड करू शकता.